हाय फ्रेंड्स, आज मी तुमच्यासोबत काजू चॉकलेट बर्फीची रेसिपी शेअर करते आहे. त्यासाठीचं आपलं साहित्य आहे पिठी साखर, खवा, काजू पावडर, ड्रिंकिंग चॉकलेट आणि डार्क कंपाऊंड. आपण जे डार्क कंपाऊंड घेतलेलं आहे ते आपण लगेच मेल्ट होण्यासाठी किसूनच घ्यायचं आहे. आपण 1 वाटी काजू गरम करून घेणार आहोत. आपल्याला काजू फक्त 1 मिनिट जस्ट गरम करून घ्यायचे आहेत. आपण ज्या कढईत काजू गरम करून घेतले होते त्याच कढईत आता आपण 1 वाटी खवा गरम करायला ठेवणार आहोत आणि त्याच्यातच आपल्याला 2 वाट्या किसलेला डार्क कंपाऊंड टाकून घ्यायचं आहे. हे व्यवस्थित मिक्स करायचं आहे. किसून घेतल्यामुळे हे डार्क कंपाऊंड लगेच मेल्ट होतं. हे छान मिक्स झालंय. आपण गॅस बंद करतोय. आता याच सारणामध्ये आपल्याला आपण जे काजू गरम करून घेतले होते त्याची पूड करून घेतलेली आहे ती टाकून घ्यायची आणि 1 चमचा ड्रिंकिंग चॉकलेट आणि 1/4 वाटी पिठी साखर टाकून सर्व छान मिक्स करून घ्यायचं आहे. आपण ज्या वाटीने काजू घेतले त्याच वाटीने सगळं प्रमाण घेणार आहोत. आपण पिठी साखर एकदम मिक्स केलेली नाही आहे, नाहीतर ती एकदम लगेच वितळते. आपण हळूहळू करत पूर्ण पिठी साखर त्यात मिक्स करून घ्यायची आहे. आपल्याला याला अगदी जरासाच वेळ लागला आहे. आपण ज्याच्यात बर्फी सेट करायला ठेवणार आहोत त्या ट्रेला आपण एक थोडासा तुपाचा हात लावून घ्यायचा आहे. आता हे सारण आपण त्याच्यात काढून घेऊया. वाव, मस्तच. अतिशय टेस्टी, रिच आणि सर्वांना आवडेल अशी ही बर्फी आहे. तुम्ही ही नक्की ट्राय करा. आपण हिला छान एका साईडला करून घेतोय. हे सर्व आपल्याला हळूवार करायचे आणि त्यानंतर ती व्यवस्थित सेट होण्यासाठी आपण 30 ते 40 मिनिटांकरता फ्रीजमध्ये ठेवणार आहोत. बर्फी सेट होते तोपर्यंत तुम्ही जर माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर माझ्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूचं बेल आयकॉन बटन दाबून ऑलवर क्लिक करा. आपण ही बर्फी व्यवस्थित सेट होऊ दिली आहे. आता आपण त्याच्यावर चांदीचा वर्क लावून घेणार आहोत. हे पूर्णपणे ऑप्शनल आहे. वर्क लावताना सुद्धा अगदी काळजीपूर्वक लावायचा आहे. त्यानंतर तो हळूहळू प्रेस करून घ्यायचा. हे आपण एका प्लास्टिकच्या कागदाने हळूवार करायचं आहे. माझ्याकडे हार्ट शेपचा हा साचा आहे, त्याने मी आता वड्या कापणार आहे. पहिले हळूवार प्रेस करून घ्यायचं, मग परत हळूवार काढायचं आहे. बघा किती सुंदर दिसते आपली बर्फी. वाव. वड्यांना छान आकार द्यायचं काम माझी मुलगी करते आहे. ही बर्फी बाहेर स्वीट मार्टमध्ये खूप महाग मिळते.
आपण बर्फी वगैरे नेहमीच करतो, पण आपण जर त्यांना असं वेगळ्या आकारात वगैरे केलं तर त्या अजून आवडतात. मग राहिलेलं सारण परत एकदा व्यवस्थित आपण सेट करून घ्यायचं. आपण पूर्ण सारणाला आता छान आकार देऊन झालेला आहे. बघा किती गोड दिसत आहेत त्या, तर तेवढ्याच छान लागतात पण. लवकर करून बघा आणि मलाही सांगा तुम्हाला ही बर्फी कशी वाटली. ही चविष्ट बर्फी जास्तीत जास्त लोकांपर्यंत पोहोचावी म्हणून तुम्ही हा व्हिडिओ नक्की शेअर करा.